आज आपण अगदी टेस्टी अशी आणि झटपट अशी बनवून तयार होणारी कोकोनट चटणी बनवणार आहोत. चला तर बनवूया. एक बाउल कोकोनट, ड्राय कोकोनट, एक मोठा चमचा फुटाणा डाळ, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा मीठ. आता आपण पाणी घालूया आणि हे आपण आता वाटून घेऊया. हे आपण आता चटणी वाटून घेतली, यात ओतूया. या ठिकाणी कढई ठेवलेली आहे फोडणीची, यात आपण तेल घालूया एक चमचा. एक चमचा उडदाची डाळ घालूया, एक चमचा मोहरी घालूया, एक चमचा जिरे घालूया, दोन लाल मिरच्या घालूया, कढीपत्त्याची पाणी घालूया. कढीपत्ता घातल्यानंतर अशा पद्धतीने कव्हर करायचं आहे त्यामुळे अंगावर तेल उडणार नाही, गॅस ओट्यावरती गॅसवरती सुद्धा नाही, आणि त्यामुळे आपला गॅस ओटाही स्वच्छ राहणार आहे. थोडंसं हिंग घालूया आणि हे आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. ही फोडणी आपण आता यात ओतूया. आणि आपण आता ही मिक्स करून घेऊया. वा, नसली जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, म्हणजे खाता येईल अशी ही बनवायची. हे बघा मस्तच. तर या ठिकाणी आपली ही झटपट कोकोनट चटणी बनून तयार झालेली आहे. तर यात आपण अद्रक लसूण घातलेलं नाही आहे आणि कोथिंबीर सुद्धा घातलेली नाही आहे आणि दही सुद्धा नाही. तरी पण ही खूप छान टेस्टी अशी बनून तयार होते. तर असं नाही की आपल्याकडे कोथिंबीर नाही आहे, अद्रक नाही, लसूण नाही, दही नाही, आपण कशी कोकोनट चटणी बनवायची. तर कोणत्याही गोष्टीपासून आपलं काहीही म्हणजे अडून राहिलं नाही पाहिजे. तर ज्या वस्तू आहेत त्यात आपण टेस्टी पदार्थ बनवू शकतो. तर तुम्ही ही चटणी बनवून बघा नक्कीच. डोश्यासाठी, इडलीसाठी किंवा उडदाचा वडा, मेदू वडा त्यासोबत तुम्ही ही खाऊ शकता. तर नक्की बनवून बघा ही चटणी तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. तर नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.